दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान तुळसच्या जैतिर उत्सवाक शनिवारपासून सुरुवात झाली आहे। श्रीदेव जैतिराचा दर्शन घेऊक भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान असलेल्या वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील नराचा नारायण म्हणून ज्या देवाची ख्याती आहे अशा श्रीदेव जैतिराच्या उत्सवाला आज सुरुवात झालेली आहे। अनेक भक्तिमय वातावरणात या उत्सवाला सुरुवात झालेली आहे। जे भाविक आहेत जे या वर्षभर या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात त्या भाविक सकाळपासून श्रीदेव जैतिराचा आज या उत्सवानिमित्त दर्शन घेत आहेत। खऱ्या अर्थाने बघितलं तर काल मध्यरात्रीपासूनच या उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली होती। जो देव आहे तो मांडावर येऊन देवाने आपले दर्शन दिलेले होते। मात्र जो मुख्य उत्सव आहे अवसारी पद्धतीने देव जो मांडावर येतो तो आता दुपारनंतर तो धार्मिक कार्यक्रम जो आहे तो सुरू होणार आहे। त्या ज्या क्षणाची आतुरतेने अनेक भाविक वाट बघत असतात तो क्षण आता दुपारनंतर या ठिकाणी सुरू होणार आहे। मुख्य जे देवस्थानचे कार्यक्रम आहेत ते दुपारनंतर या ठिकाणी जे श्रीदेव जैतिर मंदिर येथे सुरू होणार आहेत। मात्र सकाळपासूनच भाविकांनी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेण्यासाठी रांगा लावलेल्या आहेत। नागरिकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी स्थानिक जी देवस्थान कमिटी आहे मानकरी आहेत त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या सहकार्याने चोख व्यवस्था ही करण्यात आलेली आहे। आपण बघू शकतात माझ्या मागे मंदिराला सुद्धा आकर्षक अशी फुलांची सजावट त्याचप्रमाणे विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे। मंदिराच्या बाजूला भाविक जे येतात त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये याच्यासाठी मंडपही घालण्यात आलेला आहे। त्या मंडपातून दर्शनासाठी भाविकांच्या रांगा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत। अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून श्रीदेव जैतिराचं दर्शन घेत आहेत। मंदिर परिसरामध्ये जर आपण बघितलं तर विविध खाद्यपदार्थ असतील, श्रीदेव जैतिर देवाला अर्पण करण्यासाठी केळी असतील, नारळ असतील किंवा विविध हार असतील यांची दुकानं आहेत। त्याचप्रमाणे विविध वस्तूंची दुकानं सुद्धा या मंदिर परिसरात थाटण्यात आलेली आहेत। विविध हॉटेल्स सुद्धा थाटण्यात आलेली आहेत। पुढील 11 दिवस हा उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होणार आहे। या उत्सवानिमित्त अनेक क्षेत्रातील मान्यवर असतील ते सुद्धा भेटी देत असतात। सकाळीच या ठिकाणी भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहेत प्रभाकर सावंत असतील, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी भेटी दिलेल्या आहेत। अनेक भाविकांनी त्याचप्रमाणे वेंगुर्ल्याचे तहसीलदार ओमकार ओतारी असतील यांनी सुद्धा या श्रीदेव जैतिर उत्सवाला भेट दिलेली आहे। श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे। अजून सुद्धा अनेक जे विविध क्षेत्रातील मान्यवर असतील भाविक असतील ते सुद्धा या ठिकाणी भेटी देणार आहेत। मात्र एक चैतन्याचं वातावरण आता या तुळस गावामध्ये दिसत आहे, कारण संपूर्ण वर्षभर तुळस गावातील ग्रामस्थ असतील त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील जे भाविक आहेत ते असतील या उत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात। चाकरमानी आवर्जून या उत्सवाला आपली उपस्थिती दर्शवतात, कारण आजपासून या उत्सवाला सुरुवात होते। 5व्या दिवशी पासून जो श्रीदेव जैतिर आहे तो प्रत्येक या तुळसमधील जी घरं आहेत त्या घरांना भेटी देतो, भाविकांना दर्शन देण्यासाठी प्रत्येकाच्या घरी जातो आणि हा सोहळा पाहण्यासाठी मुंबईच्या ठिकाणचे चाकरमानी असतील किंवा विविध ठिकाणी नोकरीनिमित्त गेलेले जे या गावातील नागरिक असतील ते आवर्जून या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात। आणि हा उत्सव पूर्ण 11 दिवस हा संपूर्ण भक्तिमय वातावरणात संपन्न होतो। खऱ्या अर्थाने सकाळपासून या उत्सवाला सुरुवात झाली असली तरी आता दुपारनंतर मुख्य जे धार्मिक कार्यक्रम आहेत अवसारी श्रीदेव जैतिर जो आहे तो या ठिकाणी मांडावर येणार आहे। जे देवघर आहे त्या देवघरातून जैतिर अवसारी मांडावर येणार आहे। त्याचप्रमाणे तरंग देवता सुद्धा असणार आहेत आणि ते जैतिराचा तो खेळ पाहण्यासाठी किंवा मांडावरील दर्शन घेण्यासाठी भाविकांची सुद्धा दुपारनंतर खऱ्या अर्थाने मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे। कॅमेरा जर्नलिस्ट साहिल बागवे सहित कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला।